गोव्यामध्ये 24 जून ते 30 जून या कालावधीमध्ये वैश्विक हिंदू राष्ट्र महोत्सव हे एक हिंदूंचं अधिवेशन या ठिकाणी असणार आहे आणि या अधिवेशनामध्ये संपूर्ण जगभरातून वेगवेगळ्या देशांचे प्रतिनिधी सहभागी होणार आहेत। भारतातले देखील हिंदुत्ववादी संघटनांचे प्रतिनिधी, काही संत, महंत, विचारवंत, लेखक असा सगळ्यांचा सहभाग असणार आहे। ॲडव्होकेट्स असणार सुप्रीम कोर्टचे वगैरे। तर या अधिवेशनाच्या माध्यमातून एक सगळ्यात महत्त्वाची भूमिका आपण मांडण्याचा प्रयत्न करत आहोत की आज जर आपण बघितलं, नुकत्याच लोकसभेच्या निवडणुका झाल्या आणि या निवडणुकांमध्ये आपण बघितलं दोन महत्त्वाच्या घटना काय घडल्या की या ठिकाणी गोव्यामध्ये विरियातो फर्नांडिसने हे सांगितलं की गोमंतकीयांवरती संविधान जबरदस्ती थोपलं गेलं। वास्तविक पाहता गोव्यातल्या क्रांतिकारकांचा हा अपमान आहे, कारण गोव्यातल्या क्रांतिकारकांनी काही अशा प्रकारची कुठेही भूमिका मांडलेली नाहीये। विरियातो फर्नांडिस, मला दुर्दैव वाटतं की ज्याने इंडियन नेव्हीमध्ये काम केलेलं आहे तो अशा प्रकारची भूमिका मांडतो। म्हणजे आज त्याने जर संसदेत गेलेला असेल तर ह्याच संविधानाची शपथ घेतलेली असणार आहे। तर अशा परिस्थितीमध्ये अशी भूमिका मांडणं ही संपूर्णपणे अयोग्य आहे। ह्याच्याबरोबर आतापर्यंत संसदेमध्ये आम्ही वंदे मातरम बोलणार नाही इथपर्यंत ठीक होतं, परंतु आत्ता पंजाबमधून अमृतपाल सिंग आणि काश्मीरमधून रशीद इंजिनियर हे दोघे जण जे निवडून आलेले आहेत, या दोघांवरती राष्ट्रीय सुरक्षा कायदा आणि UAPA ऍक्ट लागलेला आहे देशविरोधी कारवायांच्या संदर्भातला। म्हणजे जे ह्या देशाचं संविधान मानायला तयार नाही, जे ह्या देशाचं सॉव्हर्जिनिटी मानायला तयार नाही, जे स्वतंत्र प्रदेशाची मागणी करतात, तेच जर संसदेमध्ये निवडून येत असतील तर ह्या देशाच्या संविधानाचं नेमकं काय होणार? आणि म्हणून लोकशाहीलाच धोका निर्माण होतो की का अशी परिस्थिती आहे। आणि अशा सगळ्या दृष्टिकोनातून बघितलं तर आज काश्मीरमधून हिंदूंना बाहेर काढलं गेलं, त्यानंतर आता जयपूरच्या हिंदूंनी बोर्ड लावले, दिल्लीमधल्या जहांगीरपुरी, श्रीनिवासपुरीमधल्या हिंदूंनी बोर्ड लावले, तर हिंदू जाणार कुठे शेवटी? आणि म्हणून संपूर्ण जगाला वसुधैव कुटुंबकम सांगणाऱ्या संकल्पनेची आणि त्यातल्या हिंदुत्वाची, हिंदू राष्ट्राची भूमिका आज आवश्यक आहे। ह्या दृष्टिकोनातून या अधिवेशनामध्ये चर्चा होईल। विविध या अधिवेशनामध्ये राजासिंग ठाकूर किंवा अशा प्रकारचे विविध मान्यवर, भारताचे माजी सूचना आयुक्त यामध्ये येणार आहेत, घाना देशातून प्रतिनिधी येणार आहेत, इंडोनेशियाचे प्रतिनिधी येणार आहेत। तर अशा विविध देशांचे प्रतिनिधी येणार आहेत आणि ह्यातून एक वैश्विक हिंदू राष्ट्र कसं बनेल या दृष्टिकोनातून प्रयत्न असेल। ह्या संदर्भात आम्ही आव्हान करता की 12 वर्सां जाली गोंयान हे वैश्विक हिंदू राष्ट्र संमेलन चालू आसा आणि अंदूच्या 12व्या वर्सात तुमकां व्हडली संद आसा ही मोठमोठे जे विविध भागातले असे मान्यवर, जाणकार आणि जाणे आयुष्य वेचलेले आसा असे गोंयान येतात, हांगा संमेलन जाता आणि हाच्याशी तुम्ही प्रत्यक्ष नाल्यार अप्रत्यक्ष जसे ऑनलायनाचेर हे चॅनलाचेर लायव्ह आसतले तशें जोडून हे विविध विशय जाणून घेवचे। कारण मेन जो भाग आता श्री रमेश शिंदेजी हांणी सांगला की नॅरेटिव्ह सेट केले वता, हो वैचारीक जो भाग आसा तो खास आज महत्वाचो आसा, कारण सोशल मिडियाच्या माध्यमांतल्यान अयोग्य असे हिंदू राष्ट्रा संदर्भात विविध विशय पसरयले वता। सो वैश्विक हिंदू राष्ट्र महोत्सवान कितें नेमकें चलता, कितें आसा हाचे विशयी अनेकांक आज सकारात्मक भाग जाल्लो आसा आणि त्यामुळे पूर्ण जगभरात हिंदू राष्ट्र ही संकल्पना पावल्ली आसा। आणि आम्ही सांगू इच्छिता की ह्याच माध्यमांतल्यान जे हांगासर प्रतिनिधी येतात तातूंत 28 जूनाक एक विशेष सत्र अंदू दवरला मंदिरांचे प्रतिनिधी खातीर। मंदिरांचे संघटन जावचे जे गोव्यान सुरू जाल्ले 2011 गोमंतक मंदिर महासंघ, ते आज महाराष्ट्र, कर्नाटका हांगाय पावल्या आणि ताचो फुडें प्रचार हो आसा तो पूर्ण भारतभरात जावन 15,000 मंदिरां एकत्रीत आयल्या आणि हे फुडें आमी व्हरपा खातीर मंदिरांचे एक मोठे संमेलन 28 जूनाक आसा। त्या दिसा सगळ्यांनी जोडचे, मंदिरांचे ट्रस्टी, विश्वस्त, महाजन जे आसा ते तातूंत जोडून ताणें ह्या संदीचो फायदो घेवचो। तुम्ही ह्या संघटनाची जोडल्यानंतर फायदो असो जाता। एक साधे उदाहरण सांगता, कर्नाटकाच्या राज्यान एक कायदो लायलो की 5 कोटीपेक्षा जास्त जाचे डोनेशन आसा वार्षिक ताका 10% इन्कम टॅक्स लागतलो म्हणून। जिजिया करा सारको हो टॅक्स टेम्पलांचेर टेम्पल टॅक्स लायल्या सारखे तांणी केले। मंदिरां एकत्र जायली, कर्नाटकाच्या राज्यान शेवटी हो कायदो सरकाराक रद्द करचो पडलो। हो परिणाम आसा संघटीत शक्तीचो। म्हणून आमी एकत्रीत जावप, एकटे रावन हांगासर कांयच जावपाचें ना। ह्या खातीर तुमकां सगळ्यांक आव्हान आसा की हे वैश्विक हिंदू राष्ट्र संमेलन जे आसा हे आमचे सुरवात 24 ते 30 हे आसतलेच, पण मंदिरांचे प्रतिनिधींक जोडपा खातीर 28 जूनाचो लाभ घेया। रामनाथी ह्या ठिकाणी हे आसतले, थंय मंदिरा कडेन तुम्ही उपस्थित रावू शकता किंवा अप्रत्यक्षरित्या लायव्हाचेर जोडू शकता।